आज मी तुमच्यासाठी माझी स्पेशल उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे सिंगाडा वडा. तर पाहूया कसा केला जातात. सिंगाडा वड्याला फ्लेवर देण्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं मिरचीची पेस्ट, तर ती करून घेऊया. आपण घेणार आहोत 1 इंच आलं, 1 मिरची, 2 चमचे पाणी ॲड करूया आणि पेस्ट करून घेऊया. आलं मिरची पेस्ट आपली रेडी झालेली आहे. आता सिंगाडा वडा करण्यासाठी आपण त्याचं पीठ भिजवून घेऊया. आपण घेणार आहोत सिंगाडा पीठ किंवा आटा. हा सिंगाडा पीठ खूप हेल्दी असतो आणि ग्लुटेन फ्री असतो, त्यामुळे तुम्ही हा रेग्युलरली सुद्धा वापरू शकता. आपण घेतले 2 कप सिंगाडा आटा. त्यात जाईल पाव कप साबुदाणा पीठ, आलं मिरचीची पेस्ट, 1 मीडियम साईज बॉइल्ड पोटॅटो आणि तो आपण किसून घेऊया. त्यात जाईल 1 चमचा सेंधव नमक किंवा रॉक सॉल्ट, 1 मोठा चमचा दाणेकूट, 1 चमचा जिरेपूड. पीठ भिजवण्यासाठी त्यात जाईल थोडं पाणी. जसं पाणी लागेल तसं तुम्ही घ्या. घट्ट पीठ मळायचं आहे, आपण पुरी किंवा चपातीला मळतो तसं. सिंगाड्याचं पीठ इथे आपण मळून ठेवलेलं आहे, ते आपण ओल्या फडक्याने झाकून ठेवूया. जोपर्यंत हे रेस्ट होत आहे, आपण एक सोपी चटणी वाटून घेऊया. आपण घेऊया अर्धा वाटी खवलेला नारळ. त्यात जातील 2 मिरच्या, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं सेंधव नमक, चवीपुरती साखर. त्यात जाईल अर्धा लिंबाचा रस, त्यात जाईल थोडंसं पाणी आणि आता आपण वाटून घेऊया. आपली चटणी रेडी झालेली आहे, पीठ पण रेडी आहे. तर मंडळी, आता कसली वाट बघतोय, आपण करूया सिंगाडा वडा. आपण आता ह्याचे छोटे गोळे बनवून घेऊया. तेल इथे आपण तापत ठेवलेलं होतं, ते गरम झालेलं आहे. गोळे पण रेडी आहेत. आपण ते आता वडे थापूया आणि फ्राय करून घेऊया. हा वडा आपण हलक्या हाताने थापून घेऊया. तुम्ही पाहू शकता हा वडा छान खरपूस तळला गेला आहे. त्याला आपण निथळून बाहेर काढून घेऊया. आहे ना सोपी रेसिपी. हा सिंगाडा वडा डेफिनेटली ट्राय करा. कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच उपासाच्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.